नमस्कार, वेलकम टू श्रीमेज गॅलरिया। तर आज मी तुम्हाला एक कफ रेमेडी सांगणार आहे जे आपल्याला खोकला येतो, कोरडा खोकला किंवा ओला खोकला, त्यासाठी आम्ही जे काय घरात वापरतो त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे। तर आम्ही मध घेतलेलं आहे, इकडे मध आहे डाबरचं। त्यानंतर हे मध मी असं 2 चमचे, या चमच्यानी हे 2 चमचे मध इकडे काढून घेतलं आहे बॉटलमधून। आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे सीतोपलादी चूर्ण। सीतोपलादी चूर्ण आम्ही नेहमी कफसाठी वापरतो। तर इकडे सीतोपलादी चूर्णाचे आपल्याला इन्ग्रेडियंट्स दाखवलेले आहे की ईच 10 ग्रॅम्समध्ये काय आहे म्हणून। इकडे 5.162 ग्रॅम शर्करा, देन वम्स, देन पिपली, देन त्वक आणि इकडे लिहिलेलं आहे की जर हाताला जळजळ होत असेल, तुम्हाला थकवा वाटत असेल, भूक लागत नसेल आणि ओला आणि कोरडा खोकला असेल तर तुम्ही या चूर्णाला अर्धा चमचा चूर्ण आणि 1 चमचा मिक्स करून त्याचं चाटण करून खाऊ शकतो। आणि ज्यांना सहन होते त्यांनी 1 चमचा चूर्ण घेतलं तरीही चालेल आणि मधाची मात्रा वाढवली तरीही चालेल। तर हे सीतोपलादी चूर्ण आम्ही नेहमी श्रीमईलाही देतो। कधी तिला खोकला झाला, थोडंसं सर्दीची सुरुवात वाटली की आम्ही हे अर्धा चमचा चूर्ण तिला देत असतो। तर आता आपण हे बनवू। चाटण कसं बनवायचं मी तुम्हाला सांगते। ऑलरेडी मी इथे 2 चमचे मध घेतलेलं आहे आणि चूर्णाची बॉटल अशी सील असते, हे मी असं सील फोडलेलं आहे इकडून आणि असं मी छोटाच होल केला आहे कारण की माहीत नाही याचा गोळा होईल का नंतर, म्हणून पहिले आम्ही थोडंच फोडलं आहे त्याला ते। आणि मी हा असा अर्धाच चमचा चूर्ण घेतलं आहे आणि तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता की तुम्हाला किती सहन होईल ते। आणि मी 2 चमचे मध घेतले, म्हणजे मला हे थोडं माइल्ड बनवायचं आहे, जास्त तेज बनवायचं नव्हतं। चूर्ण खाताना आपल्याला त्याची थोडी लवंगीसारखी चव लागते, त्याच्यातल्या ज्या काही जडीबुटी आयुर्वेदिक, त्यामुळे। आणि मी हे असं पूर्ण चूर्ण घेतलं आणि हे असं व्यवस्थित फेटून घ्यायचं। फेटून घेताना तुम्ही बघू शकता की पावडर लवकर त्यात मिक्सअप होत नाही, आपल्याला फेटत राहावं लागते थोडं। आणि हे माइल्ड बनलेलं आहे, हे जास्त तेज नाही आहे कारण 2 चमचे मध होतो आणि खायला गोड लागते, छान लागतं। पोरं तसंच खातात, आपण त्यांच्यासमोर एखादा चमचा त्यांना चाटून दाखवलं की तेही खातात। तर हे असं बनतं औषधी। आणि तुम्ही हे खोकल्यासाठी, थोडीशी सर्दीची सुरुवात वाटली, थकवा वाटला तर एक आयुर्वेदिक औषध म्हणून तुम्ही हे घेऊ शकता। या चूर्णाचा एक साईड इफेक्ट आहे, जर तुम्ही जास्त खाल्लं तर तुम्हाला उष्णतेचा त्रास होऊ शकतो। ज्यांची बॉडी उष्ण आहे त्यांना याचा त्रास होऊ शकतो, म्हणून तुम्ही ट्रायल म्हणून अगदी थोडं घ्या। आणि ज्या लोकांना काही औषधी सुरू आहे त्यांनी डॉक्टरला विचारल्याशिवाय हे चूर्ण तुम्ही घेऊ नका। आम्ही नेहमीच हे चूर्ण घेतो। लहान मुलांना हे चूर्ण खूप आवडतं कारण मध असतं, गोड लागतं आणि वेगळी टेस्ट असते। तर जर तुम्हाला या चूर्णाची मात्रा किती घ्यायची आहे आणि काय घ्यायची आहे तर इकडे बॉटलवर लिहिलेलं आहे की दिवसातून 2दा तुम्ही हाफ चमचा चूर्ण आणि 1 चमचा मध किंवा 2 चमचे मध घेऊन ते घेऊ शकता। आणि शक्यतोवर ज्यांना औषधं सुरू आहे त्यांनी मनाने घेऊ नका, डॉक्टरला विचारल्याशिवाय सुरू करू नका। आणि थोडीशी जरी सर्दी वाटली, खोकला वाटला आणि ज्यांना सवय आहे आयुर्वेदिक औषधं घ्यायची त्यांनी हे खाल्लं तरीही चालतं। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।